तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा भाऊ आकाश पेद्री आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतोय। तर भावना आजचा व्हिडिओ कशावर होणार आहे ते थंबनेल पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजलं असेल। तर काहीच हरकत नाही आहे, तर तशा पद्धतीची डिझाइन कशी तयार करायची त्याच्या संबंधीची माहिती तुम्हाला आज मी सांगणार आहे आणि सोबतच जे काही पीएनजी मटेरियल असतील ते सगळं तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे। आणि विशेष म्हणजे जी काही पीएल फाईल असेल तर तिला कुठल्याच पद्धतीचा पासवर्ड नाही आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला आत्ताच लाईक करा, जे चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर तेवढं सुद्धा करून घ्या आणि सोबतच ते बाजूला घंटीचा आयकॉन असेल तर त्याच्यावर सुद्धा दाबायला विसरायचं नाही आहे। तर मित्रांनो, आता हे मटेरियल डाउनलोड करते वेळेस किंवा अजून दुसरं एडिटिंग करते वेळेस जर तुम्हाला काही अडचण आली किंवा व्हिडिओमधली कोणती माहिती तुम्हाला समजली नाही तर त्या सर्वांची माहिती मला विचारण्यासाठी तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता। तर माझी जी काही इंस्टाग्रामची आयडी असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला मेसेज वगैरे करू शकता। तर भावना आजचं जे काही मटेरियल असेल तर हे अशा पद्धतीच्या काही पीएनजीज आहेत, तर हे मी तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत। तर ह्या सगळ्याची जी काही डाउनलोड लिंक असेल तर ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे सगळे डाउनलोड करू शकता। तर याच्यामध्ये ऑल पीएनजीज मी जितक्या काय वापरले असेल तितक्या सगळ्या दिलेल्या आहेत। काही पीएनजीज खुले आहेत जे की तुम्हाला वापरण्यासाठी दिल्यात आणि बाकीच्या जे काही कॉमन असतात ते सगळे पीएनजीज तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत। तर हे सगळं तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि भावना आता हे डाउनलोड करताना एक या ठिकाणी मी जसं तुम्हाला मागे म्हणलं होतं की यार आपली वेबसाईट तयार होणार आहे, तर आपली वेबसाईट पूर्णपणे तयार झालेली आहे। तर आता वेबसाईटवर मटेरियल मी तुम्हाला दिलेलं आहे, तर ते डाउनलोड कसं करायचं ते मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे। तर सगळ्यात आधी काय करायचं, तुम्हाला जे काही गुगल असेल तर तुमचं गुगल ओपन करायचं आहे। गुगल ओपन केल्याच्या नंतर ह्या सर्च ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं बघा मी तुम्हाला लाल करून दाखवलेलं आहे बॉक्समध्ये, तर अशा पद्धतीने आकाश बेद्रे क्रिएशन तुम्हाला या ठिकाणी सर्च करायचं आहे। जसे तुम्ही या ठिकाणी सर्च करसाल तर सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला खाली अशा पद्धतीने आकाश पेद्रे क्रिएशन कॅपिटल लेटर्समध्ये येऊन जाईल। तर ह्या नावावर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे। तर जसं तुम्ही याच्यावर क्लिक करसाल तुम्हाला काय होईल, आपलं जे काही वेबसाईटचा इंटरफेस असेल तर तो इंटरफेस या ठिकाणी ओपन होईल। तर ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला ज्या कोण्या व्हिडिओचं मटेरियल डाउनलोड करायचं असेल तर त्या सगळ्या व्हिडिओचं तुम्ही मटेरियल या ठिकाणी डाउनलोड करू शकता। तर आता काय करूयात आपण, आजचा जो काही व्हिडिओ असेल तर हे आल्याच्या नंतर अशा पद्धतीची ॲड वगैरे लागली तर इथून काय करायची, ॲड वगैरे कट करायचं तुम्हाला आणि त्याच्यानंतर काय करायचं, खाली स्क्रोल करायचं आहे। तर खाली स्क्रोल केल्याच्या नंतर इथं पोस्ट असेल तर मराठीमधून सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे। जर कोणाला काही समजलं नसेल तर इथं वाचून सुद्धा तुम्ही तुमचे डिझाइन या ठिकाणी तयार करू शकता। काय वापरलेलं आहे काय नाही त्याची सगळी माहिती इथं तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे। तर हे सगळं तुम्हाला वाचायचं आणि ज्यांना कोणाला समजत असेल त्यांनी काय करायचं, फक्त डायरेक्ट इथं खाली यायचं। अशा पद्धतीनं खाली आल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी दोन ऑप्शन दिसत असतील, तर बघा एक आहे लाल रंगाचं बटन आणि दुसरं आहे निळ्या रंगाचं बटन। तर लाल रंगाच्या बटनवर लिहिलेलं आहे की पीएनजी डाउनलोड आणि खालचं जे काही निळ्या रंगाचं असेल त्याच्यावर लिहिलेलं आहे डाउनलोड.pl फाईल। तर तुम्हाला जे कोणती फाईल पाहिजे असेल, समजा कोणाला जर पीएनजी फाईल पाहिजे असेल त्यांनी लाल बटनवर दाबायचं, ज्यांना कोणाला पीएल फाईल पाहिजे असेल त्यांनी बटन दाबायचं। त्या दाबल्याच्या नंतर डायरेक्ट जे काही असेल तर ते ड्राईव्हची लिंक ओपन होते आणि त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तुम्ही बाकीची प्रोसेस तर तुम्हाला माहिती आहे, जी फाईल वापरून जी फाईल कशी ओपन करायची त्याची प्रोसेस तुम्हाला माहिती आहे। तर अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे। तर काही जणांना अडचणी येत होत्या, तर अशा पद्धतीने ठेवलेलं आणि येत्या म्हणजे नवीन वर्षामध्ये या ठिकाणी फ्रीमध्ये मटेरियल असेल, कुठल्याच पद्धतीचा पासवर्ड नसेल काय नसेल, डायरेक्ट तुम्ही बटनवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला पीएनजीज मिळतील। तर ते कसं करायचं काय नाही मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो, सध्याच्याला इतकी तुम्हाला माहिती दिलेली आहे। तर या ठिकाणी तुम्हाला आजची फाईल डाउनलोड करायची आहे आणि फाईल डाउनलोड केल्याच्या नंतर जर तुम्हाला काही अडचण वाटली तर ती अडचण मला कळवायची आहे, कारण आपण हे एक प्रयत्न करतोय बघ तुमच्यासाठी बेस्ट असेल ते द्यावं म्हणून। तर बघा तुम्हाला जर काही अडचण वाटली तर मला नक्की या ठिकाणी कळवा, म्हणजे मला चेंज करता येईल। तर भावना आता वळ्यात आपल्या डिझाईनकडे। तर डिझाईन आपल्याला काय करायचं, पिक्सल लॅबमध्ये तयार करायचं। तर पिक्सल लॅबचं ॲप्लिकेशन ओपन करायचं। तर ॲप्लिकेशन ओपन केल्याच्या नंतर न्यू टेक्स्ट जे काय असेल तर हे या ठिकाणी तुम्हाला डिलीट करायचं। तर हे डिलीट केल्याच्या नंतर प्लस आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरीच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि जसे तुम्ही फोल्डरमध्ये येसाल तर अशा पद्धतीचं फोल्डर दिलेला आहे। तर फोल्डरमध्ये आल्याच्या नंतर ही सगळ्यात पहिले काय करायचं, तुम्हाला जे काही बॅकग्राऊंड असेल तर याच्यामध्ये मी फुगे लावलेले आहेत, तर हे बॅकग्राऊंड तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे। त्याच्यानंतर षटकोनाच्या ऑप्शन येऊन रिलेटिव्ह साईज 100% करायचे, तर दोन्ही बघावर 100% करा। त्याच्यानंतर इथं येऊन ही पीएनजी काय करायचं तुम्हाला लॉक करायचे। तर ही पीएनजी लॉक झाल्याच्या नंतर प्लस आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, सगळ्यात आधी ही जी काय तोरणाची पीएनजी असेल का नाही वरची म्हणजे पताक्याची, तर ही पीएनजी घ्यायची आहे। त्याच्यानंतर इथं येऊन तुम्हाला अशा पद्धतीने 100% करायचं। त्याच्यानंतर ही पीएनजी या ठिकाणी लॉक करून घ्यायची आहे। तर ही पीएनजी लॉक झाली, त्याच्यानंतर परत प्लस आयकॉनवर क्लिक करायचं, त्याच्यानंतर फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, ही जी काही पीएनजी असेल 9 वर्षाची कॅलिग्राफी दिलेली आहे तर ही तुम्हाला या ठिकाणी घ्यायची आणि भावना आनंदाची गोष्ट म्हणजे जे काही 2022 असेल तर ह्याच्यामध्ये आपले जे काही व्हिडिओज असतील त्याचे सगळे टेम्पलेटच चेंज होणार आहेत। तर कॅलिग्राफी वगैरे मी तुम्हाला शिकवेल कसं करायचं काय नाही ते, तर ह्याच्या पद्धतीने सेटअप करून घ्यायचं आहे। तर ह्याच्यामध्ये जास्त काही चेंजेस करायची तुम्हाला आवश्यकता नाही भावनो, सगळं मी या ठिकाणी लावून दिले आणि बदल काय करायचं काय नाही ते मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे। तर व्हिडिओ फक्त स्किप करू नका, शेवटपर्यंत बघायचं, माहिती समजली नाही तर विचारण्यासाठी इंस्टाग्रामला मेसेज बिंदास करायचा। तर हे मॉडेलचा फोटो जो काही असेल तर हा फोटोसुद्धा तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे। त्याच्यानंतर अशा पद्धतीने ही पीएनजी सुद्धा या ठिकाणी
लाईक लावून घ्यायचे. तर लाईक आला होता शब्द तोंडामध्ये. तर अजून कोणी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून घ्या आणि जर चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर तेवढंसुद्धा करून घ्या. सोबतच जे काही ते लाल रंगाचं बटन असेल ते दाबा. त्याच्यानंतर घंटीचं एक आयकॉन असतं बघा, तर ते सुद्धा दाबायला विसरायचं नाही आहे. तर आता या ठिकाणी तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल मी एक पट्टी आणली होती शुभेच्छुकची. तर हिची जी काही ओपेसिटी असेल तर ही ओपेसिटी मी या ठिकाणी कमी केलेली आहे. पण जे काही PNGs मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, जर तुम्ही डाउनलोड केल्याच्या नंतर बघितलं तर हिची जी काही ओपेसिटी असेल तर ही ओपेसिटी काय केली आहे मी या ठिकाणी 100% करून तुम्हाला दिलेली आहे. तर आता ही PNG ॲड केल्याच्या नंतर ओपेसिटीच्या ऑप्शनवर तुम्हाला जायचं आहे आणि त्याच्यानंतर हिची जी काही ओपेसिटी असेल तर ही अशा पद्धतीनं 20च्या आसपास तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, सेट करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी चेंजेस करायचे. तर हे काही बदल होते जर मी तुम्हाला सांगितलेले आहेत आता कसे करायचे काय नाही ते. तर अर्धी झाली आपली. त्याच्यानंतर आता इथं काय करायचं, एक शुभेच्छुकचा मेसेज आहे तर तो मेसेजसुद्धा आपल्याला या ठिकाणी काय करायचा आहे, टाकून घ्यायचा आहे. तर ह्याच्यामध्ये बदल करायचा असेल तुम्ही करू शकता, पण मला चांगला वाटला त्याच्यामुळे मी या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. जर तुम्हाला बदलू वाटत असेल तर तुम्ही या ठिकाणी बिंदासपणे चेंज करू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. तर हे बघा आता या ठिकाणी स्ट्रक्चर तर सगळं झालेलं आहे. तर आता जे काही कॉर्नर असतील, समजा आता लेफ्ट साईड असेल किंवा राईट साईड असेल, तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही फुगे असतील तर ते लावू शकता, जे की आपण कालच्या बॅनरमध्ये टाकलं होतं, जे की सोशल मीडियाचं होतं. तर भावांनो हा जो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल सोशल मीडिया डिझाईनचा, तर ह्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या ठिकाणी जाऊन हा व्हिडिओसुद्धा चेक करा. तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की बाबा तुम्हाला जास्तीत जास्त ऑर्डर कशा येतील काय नाही. तर जर कोणी बघितला नसेल, कोणी मिस केला असेल व्हिडिओ, तर नक्की जाऊन व्हिडिओ तो चेक करा, कारण खूप कामाची माहिती त्याच्यामध्ये दिलेली आहे. तर आता हे सगळं झालेली आहे आपली डिझाईन या ठिकाणी. तर आता सगळ्यात शेवटी काय करायचं आपल्याला, आपला जो काही लोगो असेल तर हा लोगो काय करायचा आपल्याला या ठिकाणी घेऊन यायचा आहे आणि त्याच्यानंतर तो या ठिकाणी लावायचा. तर लोगो मी या ठिकाणी लावतोय. तर आता नेमकं लोगो असा कसं काय लावला हे एक तुम्हाला सांगतो. तर आता लोगो काय करायचा माहिती आहे काय, इथं लावायचा. इथं याच्यापेक्षा अजून पलीकडे लावला तरी चालेल, कारण कसं आहे आता ही नवीन वर्षाचे डिझाईन प्रत्येकजण बनवतं, तर आपला मॉडेल आणि नाव हटवून डिझाईन चोरी करण्याचे प्रयत्न भरपूर सारे होतील. तर त्याच्यामुळे काय करायचं, लोगो अशा जागी टाकायचं जिथून कोणी हटूच शकला नाही पाहिजे. तर मी इथं घेतला आहे. तर तुम्ही हे जे काही 9 वर्षाचं मी जे मात्रा दिलेला आहे त्याच्या बीचमध्ये सुद्धा तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तर विसरायचं नाही आहे, लोगो आपले डिझाईन कोणी चोरी केली नाही पाहिजे अशा पद्धतीने डिझाईन या ठिकाणी तयार करायची. आणि म्हणून सगळ्यात शेवटी काय करायचं, हे एक पार्टिकलचं बॅकग्राऊंड तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. याची ओपेसिटी ऑलरेडी कमी केलेली आहे मी. ते सगळ्यात शेवटी तुम्ही या ठिकाणी लावू शकता. तर याच्यामुळे काय होईल, थोडंसं जे काही बॅकग्राऊंड असेल ते फॉगी वाटेल आणि अजून डिझाईन या ठिकाणी चांगली दिसेल. तर भावांनो जशी थंबनेलवर दाखवली होती सेम टू सेम अशी डिझाईन या ठिकाणी तयार झालेली आहे. तर ते एक्सपोर्ट कशी करायची तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे मी ते काही सांगत नाही आहे. तर मग भावांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भावांनो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.